आपण पुरायपणान निर्दोष असा असो दावो मराठी अभिनेतो सचिन पाटलान केला। परवरे लोटस स्पाचेर परवरे पुलिसांनी घाल्ल्या धाडीत गिरायक म्हूण ताका अटक केली। जामिनाचेर सुटल्या उपरांत तो पयलेच फावट मिडिया कडेन उलयलो। आपल्याक त्या घटनेबद्दल खूब कितें सांगपाचें आसा, मात केसीचो तपास चालू आशिल्ल्या कारणान आपूण कांयच उलोवंक शकना अशें ताणें सांगलें। ह्या वेळार ताच्या बरोबर ताची घरकान्न शिल्पा आनी सहकारी विजय केंकरे आशिल्ले। पळयात प्रुडंट मिडियाची खासा मुलाखत। कारण सेलिब्रिटी आहे म्हटलं त्याची न्यूज होते आणि कधी कधी सेलिब्रिटी असल्याचे तोटे काय असतात हे आपल्याला लक्षात येतं। गोव्यात मागच्या दिवसात एका पाठोपाठ एक असे स्पावर रेड पडत आहेत, याची तुम्हाला कल्पना होती आणि तुम्ही ज्या स्पामध्ये गेला एक दिवस आधी मी गोव्यात आलो होतो, त्यामुळे अशा काही रेड्स होत आहेत किंवा असे काही इलिगल इथे बिझनेस चालतात त्याची कुठलीही कल्पना मला नव्हती। की तिथे काही तुम्ही असे प्रकार पाहिलेत का जे कायद्याच्या दृष्टीने योग्य नव्हते, त्या स्पामध्ये असं काही होत होतं असं काही? नाही, मी जसं म्हटलं तसं की कायद्याच्या बंधनांमध्ये ज्या गोष्टी मला सांगायच्या त्या मी कोर्टापुढे निश्चित सांगेन, पण नक्कीच जिकडे काही गैरप्रकार होत असतील अशा ठिकाणी मी जाणारच नाही मुळात। त्याच्यामुळे जे काही झालं आहे ते माझ्या बाबतीत खूप दुर्दैवी आहे एवढंच मी सांगतो। आणि मी पूर्ण ज्या दिवशी मला कायद्याच्या बाजूनी परमिशन मिळेल तेव्हा एक प्रॉपर प्रेस कॉन्फरन्स घेऊन माझी संपूर्ण बाजू मांडेन। मी अत्यंत खात्रीलायक पद्धतीने सांगू शकतो की तो इनोसंट आहे, त्याने काही केलं नाही आणि करत नाही त्याला डर कसली। त्यामुळे आपण कायद्याच्या चौकटीत राहून जे काही घडणार ते फेस करायचं, पण माझी पूर्णपणे खात्री आहे की तो इनोसंट आहे। सचिन पूर्णपणे इनोसंट आहे आणि जे काय झालं ते अत्यंत दुर्दैवी आहे। गोव्यात तुमचा हा अनुभव एकदम वाईट अनुभव आहे, तर परत कधी गोव्यात येताना तुम्ही दचकणार नाही? माझं गोव्यावरती मनापासून प्रेम आहे। कुठल्याही इनोसंट माणसाच्या बाबतीत एखादा दुर्दैवी प्रकार घडतो तसं झालं, यामुळे अख्ख्या गोव्यावरती राग ठेवण्यासारखं काही नाही आहे। अभिनेतो सचिन पाटील म्हणटा की तो पूर्णपणे निर्दोष असा, त्याका खूप कितें उलोवपाचें, आपण कायद्याच्या बंधनाक लागून तो उलोवंक शकना। आता त्याच्या बाबतीत त्या दिसा कितें घडलें हें सत्य कितें कळटलो जाल्यार आमकां तेच्या वयली कायद्याची बंधनां हुटमेरेन वाट पळोवची पडटली। व्हिडिओ जर्नलिस्ट सुशांत पळ आनी रिपोर्टर प्रतीक परबा वांगडा लौकीक शिलकार, प्रुडंट मिडिया खातीर। पेन्ना द फ्रांसा पंचायतींतल्या भ्रष्टाचारा आड आवाज काडपा खातीर परवरेच्या लोकांनी पेन्ना द फ्रांस सिटीझन गोरम घडयला। पंचायतीच्या भ्रष्टाचारा आड झुजतना हेर सामाजीक कामांय करतले अशें फोरमाचो अध्यक्ष आग्नेल पेरेरान सांगलें। Receipts books have been printed and tax have been collected through duplicate receipts, and it has all been whitewashed. The vigilance department was apprised about this. A complaint was lodged with the vigilance department and an FIR was lodged with the Porvorim police station. But I am sorry to say that it died, I don't know what type of a death. I don't call it a natural death, but it died off. Penn de France Citizens Forum is not necessarily only for keeping a vigilance on corruption and the activities of the panchayat. You will find that Penn de France Citizens Forum will go beyond that scope and do a lot of good for the unemployed youth of Penn de France, the rehabilitation of the deprived people of Penn de France. रस्तो सुरक्षेविशीं लोकांमदीं जागृताय घडोवन हाडपा खातीर कदंब महामंडळान एक बस सजोवन तयार केल्या। येरादारी खातें आनी गोवा कॅन संस्थेन म्हापशां कदंब बस स्टँडाचेर खासा कार्यावळ घडोवन हाडिल्ली। त्या भायर GS आमोणकर हायस्कुलान येरादारी पुलिसांनी विद्यार्थ्यां खातीर चित्रकला सर्त घडोवन हाडिल्ली। KTCची रोड सेफ्टी बस DMC हायर सेकंडरीन घेतल्या, तशेंच बस स्टँडार लिफलेटी डिस्ट्रीब्यूट करून आज फोकस आमचो रॅश एंड नेग्लिजंट ड्रायव्हिंग जे जाता, भितर फिल्म जे दाखयला कशें एक्सिडेंट जाता, कितें प्रिकॉशन घेवपा जाय आनी जेन्ना एक्सिडेंट जाता तेंच्यांनी रोड सेफ्टी ह्या विशयाचेर विक्टिमाक जे हॉस्पिटलांत ट्रान्सपोर्ट करपा जाय त्या फोकसांचे 2 फिल्म आसा। त्याच बरोबर आमी आज हेल्मेटाचो कितें इम्पॉर्टन्स आसा तोय आमी फोकस केल्लो आसा। आमी सेफ्टी विकाचेर टॉक दिल्ली आसा सेकंड रिगार्डिंग सगळे तांकां कशें अवेरनेस घेवपाचें सगळ्याक अशी जाल्यार अशी बस चलोवपाक रस्त्यार म्हणल्यार आमकां आतां भिरांत दिसता, कित्याक एक्सिडेंट खूब वाडलेले आहा। भुरग्यां मदीं ट्रॅफिक सेफ्टी अवेरनेस जावचो म्हणून
एक ड्रॉइंग कॉम्पिटिशन दवरलें आमी 8वी ते 10वी मेरेन आनी तेंच्यांनी आनी ताका टॉपीक दिला रोड सेफ्टी हेंचेर आपले विचार मनान जे आहा ते पेपर हाडचे म्हणून ते नुसार आमी न्यू गोवा स्कुलान आमी ऑर्गनायज केलें कॉम्पिटिशन आनी इतले भुरगे आमचे पार्टिसिपेट जाल्यात. माय वॉन्टेड ह्या नव्या विनोदी कोंकणी नाटकाच्या पहिल्या प्रयोगाचें उक्तावण सांगेचे आमदार सुभाष फळदेसायान शुक्राराक कुडचडे रवींद्र भवनात केलें. वसंत सावंतान बरयल्ल्या ह्या नाटकाची निर्मिती पत्रकार मयूर नायकान केल्या. नाल्ल फुट्टासतना हांवें जय हो म्हणलें, त्या बरोबर नाल्ल फुटलो आनी नाल्ल फुटलो म्हणटकच उद्घाटन बरें जाल्लें आसा. ह्या नाटकाचे 100 प्रयोग तरी जावचे अशी हांव मनोकामना आमी पळयतात की गांवांनी नाटकां जे आतां रेडीमेड जाल्ले आसा, आमी फास्ट फूड बी म्हणटा न्ही, म्हणजे एक नाटक केलें जर जाय ते 100 कडेन चलता. आयज हाका स्कोप आसा. आता घेऊया एक व्यावसायिक विसव.